हॅलो, नमस्कार. अभिरुची रेसिपीमध्ये मी नमिता आपणा सर्वांचं स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत सोयाबीनची भजी आणि त्यासाठी लागणारे साहित्य हे खालीलप्रमाणे. जर सिंपल आणि छान रेसिपी पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर मी प्रथम काय केलेलं आहे, 3 वाटी मी सोयाबीन घेतलेले आहे तिथे. त्यानंतर 1 वाटी दही घेतलेले आहे, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला आणि 3 चमचे बेसन पीठ घेतले. अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे 1 चमचा, चाट मसाला 1 चमचा, त्यानंतर कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे 3 चमचे, कोथिंबीर घेतलेली आहे, मीठ, हळद आणि धना पावडर. तर प्रथम मी काय करते, एक पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवले, त्याला उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये मी हे सोयाबीन टाकते. हे सोयाबीन टाकल्यानंतर ना 1-2 मिनिटं फक्त आपण याला असं मिक्स करून घेणार आहोत. मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. एक 2 मिनिटानंतर ना आपण गॅस बंद करणार आहोत आणि आता आपण ते त्यातलं पाणी ड्रेन करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान फुललेले आहेत आहे आपले सोयाबीन. आता मी यावर काय करते, 1 ग्लास थंड पाणी टाकते जेणेकरून ते लवकर गार होतील. आता मी या पद्धतीने त्यातलं सगळं पाणी काढून घेते. असं सगळं मी या पद्धतीने सगळ्या सोयाबीन मधलं मी हे पाणी यातलं सगळं काढून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये मी अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे 1 चमचा. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट टाकलेले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, तुम्हाला किती तिखट हवंय त्यानुसार. 1 चमचा हळद टाकलेली आहे. त्यानंतर 1 चमचा धना पावडर टाकलेली आहे. 1 चमचा गरम मसाला टाकलेला आहे. 1 चमचा चाट मसाला टाकलेला आहे. त्यानंतर आता यामध्ये 1 चमचा मीठ, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि यामध्ये आता मी 3 चमचे दही टाकते. दही टाकल्यानंतर ना मी यावर थोडीशी कोथिंबीर टाकते. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. ते पूर्ण मसाले पूर्णपणे कोट झाले पाहिजेत आपल्या ह्या सोयाबीनला. बघू शकता छान असा मसाला लागलेला आहे आपल्या पूर्ण सोयाबीनला. 1-2 मिनिटं हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकते 3 चमचे. त्यानंतर 2 चमचे मी मैदा घेतलेला आहे आणि 3 चमचे बेसन पीठ टाकते. आता पुन्हा एकदा आपण हे छान असं मिक्स करून घेणार आहोत. हे जे कॉर्नफ्लॉवर, मैदा आणि बेसन पीठ आहे हे पूर्णपणे सोयाबीनला कोट झालं पाहिजे. छान असं तुम्ही पाहू शकता मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. छान असं एकसारखं सगळीकडे लागलं पाहिजे ते. आता मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण ही सोयाबीन डीप फ्राय करून घेणार आहोत. तर आता मी यामध्ये सोयाबीन टाकलेले आहेत.
हे सोयाबीन टाकल्यानंतर ना आपण लगेच त्याला थोडेसे मोकळे करणार आहोत, नाहीतर ते एकमेकांना चिटकतात. याकरता आपण थोडेसे हलक्या हाताने त्यांना मोकळे करणार आहोत. आणि या सोयाबीनला छान असा गोल्डन कलर येईपर्यंत छान असे तळून घ्यायचे. हां, छान तळून झालेले आहेत बघू शकता तुम्ही. आता आपण हे एका टिश्यू पेपरवर काढून घेऊयात. मी तुम्हाला एक भजी तोडून दाखवते. खूप छान असं टेक्स्चर येतं ह्याला. आतून सॉफ्ट आणि बाहेरून असं क्रंची. बघू शकता तुम्ही. आणि हे भजी तुम्ही सॉस बरोबर किंवा हिरव्या मिरची बरोबर खाऊ शकता. खूप छान आणि टेस्टी लागतात भजी. तर आपले भजी हे तयार झालेले आहेत. खूप सिंपल आणि साधी रेसिपी आहे. तुम्ही नक्की करून बघा सोयाबीन भजी.